सर्व मान्यवर आणि नर्सरी मधले जे वेगवेगळ्या रंगाची फुलं असतात तसे वेगवेगळे शेर आहे, शायरी आहे, गझल आहे आणि खबर पण आहे, कबर पण आहे आणि शिवाय बहार पण आहे. धन्यवाद धन्यवाद. माझी एकच कविता मी सादर करतोय आणि त्यामुळे तुम्हाला वेळेचं भान ठेवून मी सादर करतो. आतापर्यंतच्या सर्व कविता जरा वेगवेगळ्या ढंगात लावल्या. माझी एक मोनोटोनस म्हणा कशी म्हणा भक्ती मार्गाची गुरुप्रसाद. जन्मजन्मीच्या पुण्याईने मूर्त रूप धरिले, जन्मजन्मीच्या पुण्याईने मूर्त रूप धरिले, ज्ञान भास्करा तव तेजाला मनोमनी भरले. सध्या माता स्तंभरी तू ब्रह्मांडाची दुवास. ब्रह्मविद्येचे जे गुरु आहेत त्यांना उद्देश आहे. सध्या माता स्तंभरी तू ब्रह्मांडाची दुवासा, अमोघ वाणी तवर देची फलवित जाते अष्टदिशा. ज्ञान खडगांच्या सुदर्शन तू हाती धरिले, ज्ञान भास्करा तव तेजाला मनोमनी भरले. विद्येला ब्रह्माच्या तू, विद्येला ब्रह्माच्या तू मूर्त रूप दिले, आरोग्याच्या मंत्रांना तू सहज सुलभ केले. लक्ष लक्ष जिज्ञासू भरत तव परिमुक्त जाहले, ज्ञान भास्करा तव तेजाला मनोमनी भरले. शरीर या ब्रह्मविद्येचं सूत्र आहे की सुदृढ शरीर आणि सशक्त मन, की जे संपूर्ण जीवनाला आपल्या एक सकारात्मक वळण देतं आणि दृष्टिकोन आपला जो आहे अत्यंत सकारात्मक करतो. शरीर सुदृढ करण्यासाठी अचूक करण्या मन, शरीर सुदृढ करण्यासाठी अचूक करण्या मन, परमशांतीला वरण्यासाठी रोज करू हे ध्यान. अष्ट प्रकारे श्वसनातून आरोग्याला धरिले, सद्धर्माचा जी स्तंभरी ज्ञान भास्करा तव तेजाला मनोमनी भरले. ब्रह्मविद्येच्या सामर्थ्याची प्रचिती जबावली, ब्रह्मविद्येने विश्वची भरण्या जिद्दमनी जन्मली. निरामयतेचे आनंदाचे फक्त सत्य जाहरे, ज्ञान भास्करा तव तेजाला मनोमनी भरले. दिव्यांनी ज्योत पेटले. ब्रह्माची सुरुवात एकाच व्यक्तीकडून झाली, पण आता लक्ष लक्ष साधक त्याचे झाले आहेत आणि त्यांनी परिपूर्ण आरोग्याचा म्हणजे मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक याचा अनुभव घेतलेला आहे. दिव्यांनी ज्योत पेटते तेजप्रभा फाकली, दिव्यांनी ज्योत पेटते तेजप्रभा फाकली. लक्ष लक्ष या मनातून प्रणव भक्ती जावली, प्राणनाद प्रकाश रूपी सूत्र सिद्ध जाहले, ज्ञान भास्करा तव तेजाला मनोमनी भरले. एक मशाल ही लक्ष दिव्यांना पेटविण्यासाठी, तिळतिळ जळते अहोरात्र ती उद्धरण्यासाठी. त्यांचे आम्ही पाईक झालो, भागीचे हे संसले, ज्ञान भास्करा तव तेजाला मनोमनी भरले, ज्ञान भास्करा तव तेजाला मनोमनी भरले. धन्यवाद.